माईचा बोर्डा मारला बघ तुमच्या माई बहिणीचा नवरा गुंडा हे तुमच्या माईचा बोर्डा जवळ सुकेनो हे रान माहिती सेकेनो हे तुमच्या आईचा पुचा हे लोयंकिंग मी बोलल्यावर बोलतो लोयंकिंग हे लोयंकिंगच्या माईचा मारला बोर्डा हे लोयंकिंगच्या सेकेनो तुमच्या माईची पुची हे तुमच्या बहिणीला जवळ हे तुमच्या आजीला जवळ हे लोयंकिंग म्हणून लोयंकिंग मी बोलल्यावर बोलतो मी लोयंकिंग हे तुमच्या बहिणीला जवळ बावडे हे तुमच्या माईचा बोर्डा मारला सुकेनो हे रान माईच्या पोरांनो हे तुमच्या बहिणीचा डावा बोल जाऊन आमचा प्रेमिकेला पळून हे तुमच्या माईचा भोडे आमच्या सुक्या माऊन मुठून मारला हे तुमच्या माईचा बोर्डा मारला हे तुमच्या बहिणीचा बोर्डा सिगरेट करून दूर सोडला हे तुमच्या माईचा पुचा मारला मी बाळूसाहेबांनी हे बहिणीला धावला आमचा मी दारू हे तुमच्या माईच्या बोर्डामध्ये तू वागलो हे तुमच्या बहिणीला आईचा बोर्डा मारला हे लोयंकिंग म्हणून लोयंकिंग हे तुमच्या आईचा बोर्डा हे राणाचे हो हे तुमच्या माईची पुची कमेलात का तुमच्या बहिणीला झावला तुमच्या बहिणीला झावला बाबडे हे तुमच्या बहिणीला झावला आमचा की हे तुमच्या बहिणीला झावला आमचा प्रेम आहे हे तुमच्या बहिणीला झावला आमचा मिके हे तुमच्या बहिणीला झावला आमचा किरणे हे तुमच्या बहिणीला झावला आमचा सुक्या मेला का तुमच्या आईची पुची मारली लोयंकिंग म्हणजे लोयंकिंग मला बोलल्यावर बोलतो लोयंकिंग तुमच्या माईला झवलं तुमच्या रानाच्या तुमच्या आईची पुची